नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। शेतीविषयक नवीन नवीन अपडेट्ससाठी, हवामान अंदाजासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। जुलै वगळता जून, जुलै आणि सप्टेंबर महिन्यात समाधानकारक पाऊस पडल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांसाठी पाण्याची वर्षभरापर्यंतची चिंता दूर झाली आहे। हवामान विभागाने वर्तवलेला अंदाज अचूक ठरत आहे। पुण्यामध्ये यंदा पावसाने दमदार हजेरी लावली। जुलै वगळता जून, जुलै आणि सप्टेंबर महिन्यात समाधानकारक पाऊस पडल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांसाठी पाण्याची वर्षभराची चिंता दूर झाली आहे। पुणे शहरात पावसाळी हंगामाच्या 4 महिन्यात 794.9 मिलीमीटर पाऊस पडला। गेल्या 10 वर्षात सलग दुसऱ्या वर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस शहरात झाला आहे। भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या नोंदीनुसार महाराष्ट्रात 1 जून ते 30 सप्टेंबर हा पावसाचा हंगाम मानला जातो। 1 ऑक्टोंबर नंतर पडणारा पाऊस हा हंगामाच्या अतिरिक्त झालेल्या पावसामध्ये नोंद होते। पुण्यामध्ये या कालावधीत सरासरीपेक्षा 563.7 मिलीमीटर पाऊस पडतो। यंदा यापेक्षा 230 मिमी अधिक पावसाची नोंद झाली आहे। दरम्यान पाषाण या कालावधीत 755.8 लोग येथे 754.1 मिमी पाऊस पडला आहे। जूनच्या पहिल्या 15 दिवसाचा पावसाने महिन्याची सरासरी ओलांडली होती। एरवी हंगाम सुरू झाल्यानंतर जून आणि जुलै अखेरपर्यंत शहरात सरासरी 321 मिमी पाऊस होतो। यावर्षी जूनमध्ये 221.7 मिलीमीटर पाऊस आहे, पण जुलैमध्ये पावसाने ओढ दिली। पावसाला महिन्याची सरासरी देखील गाठता आली नाही। धरणातील पाणी साठ्याबद्दल चिंता निर्माण झाली होती। ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यापासून पावसाने जोर धरला। महिनाभर नागरिकांनी सततधार पावसाचा अनुभव घेतला। शहराबरोबरच धरण क्षेत्र घाटमाथ्यावरही दमदार पाऊस झाला। शहराला पाणी पुरवठा करणारी धरणे पूर्ण क्षमतेने भरली आहे। सप्टेंबरची सुरुवात देखील मुसळधार पावसाने झाली। दिवसभर ढगाळ वातावरण आणि दुपारी 4 नंतर मुसळधार पाऊस असे वेळापत्रक पावसाने निश्चित केले होते। सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात अनेक ठिकाणी संध्याकाळी आणि रात्री अति मुसळधार पावसाची नागरिकांनी अनुभव घेतला। गेल्या 4 दिवसापासून पावसाचा जोर ओसरला असून लोकांना आता परतीच्या मान्सूनचे वेध लागले आहे।